New See Walk Hard, Hello Doctor. Brought to you by Walk Hard Hospitals towards saving lives. नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या हेलो दोतोर कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. आयचे कार्यावळीन आमचे बरोबर आसात डॉक्टर मनीष पटेल आणि ही आसा तांची वळख. डॉक्टर मनीष पटेल हांणी MS इन जनरल सर्जरी MGM मेडिकल कॉलेज इंदोरच्यान केली. तशेंच तांणी MCH इन प्लास्टिक सर्जरीचे शिक्षण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूरच्यान घेतलें. डॉक्टर पटेलान आपलो करियर चोइथराम हॉस्पिटल इंदोरच्यान क्लिनिकल असिस्टंट म्हणून सुरू केलो. मागीर तांणी कुंबाला हिल हॉस्पिटल मुंबईन सर्जरिकल रजिस्ट्रार म्हणून काम केलें. ते सध्या नुसी वॉकार्ट हॉस्पिटलान एस्थेटिक अँड प्लास्टिक सर्जरीचे कन्सल्टंट म्हणून काम करतात. आयचे कार्यावळीन जे आसा डॉक्टर मनीष पटेल ते कॉस्मेटिक आणि एस्थेटिक सर्जन म्हणून काम करतात. आणि आयचो जो विशय आसा तो मातसो वेगळो. हे जो म्हणसर तुमी पळयनात तो म्हणसर तुमच्या लक्षान येवचें ना तो नक्की कसो दिसता तो. हे खातीर म्हाका दिसता डॉक्टर मनीष पटेल नमस्कार. ह्या आजच्या कार्यक्रमात आपलं स्वागत. आणि त्याआधी मला वाटतं की कार्यक्रम सुरू करताना मला वाटतं एक थोडंसं मी छोटंसं एक प्रेझेंटेशन दाखवा म्हणजे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांच्या लक्षात येईल की नक्की तुम्ही कोणत्या प्रकारचं कार्य करता किंवा तुमच्या ह्या तंत्रज्ञानाचा फायदा कशा तऱ्हेने लोकांना होतो की हाऊ द पीपल आर बेनिफिटेड म्हणजे एज फार एज देअर लुक्स आर कन्सर्न किंवा बाकी म्हणजे रिडक्शन इन देअर बॉडी साईज म्हणा किंवा बॉडी शेप म्हणा किंवा बॉडी कॉन्टोर्स म्हणा वॉट एव्हर यू वुड लाईक टू पुट इट इन युअर एस्थेटिक लँग्वेज. बिकॉज लोकांना असं वाटतं की बाबा प्लास्टिक सर्जरी काय कॉस्मॅटिक सर्जरी काय वेगळी काय तर असं काहीच नाही आहे. बेसिकली इट्स ए ब्रांच ऑफ अ प्लास्टिक सर्जरी विच इज डिवायडेड इंटू कॉस्मॅटिक सर्जरी अँड ए रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी. एनिथिंग विच वी डू टू इम्प्रूव्ह द अपियरन्स म्हणजे दिसायला चांगला काहीतरी सर्जरी केली तर दॅट गोज इन फेवर ऑफ कॉस्मॅटिक सर्जरी. आणि एनिथिंग विच इज फॉर अ रिकन्स्ट्रक्शन म्हणजे कॅन्सर झाला त्याच्यानंतर जे भाग काढलेला आहे त्याला रिकन्स्ट्रक्ट करा तर ते रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी मिळतात. आता बघा म्हणजे लुकिंग आता कशाला इम्पॉर्टंट आहे. You can see that any front girl sitting on a desk, go to a multinational, if she looks good, attractive, it makes a difference. Barabar. That is why. So that is what we say that why looking is so important because it is like it increases your confidence. Correct. Secondly, if you are looking good, you can attract a lot of people. Thirdly, probably point of view is heard. Fourth is that you get a good social status and all those things. Now what are the criterias? That if you got a good glowing skin on a face, that glows, gives you a lot of this thing. Any proper sharp nose makes lot of difference. A proportionate figure. आता एक माणसाला पॉट असली आणि एक फ्लॅट माणूस असला डिफरन्स दिसतो. बरोबर. तो त्याच्यामध्ये काही बोलायची गरज नाही. He will look attractive. Correct. Absolutely. That is how. Now there are certain facts that not only women but men are also going for a cosmetic surgery. बरोबर. म्हणजे आता तर खूप वाढलेलं आहे आणि मॅन आर गोईंग फॉर हेअर ट्रान्सप्लांट रायनोप्लास्टी लायपोसक्शन टमी टॅक खूप प्रकारचे कॉस्मॅटिक सर्जरी जे आहेत ते आर गोईंग फॉर दॅट थिंग. अँड मोस्ट ऑफ द पेशंट्स आर रिपिटेटिव्ह पेशंट्स म्हणजे त्याला फायदा असला त्याला चांगलं वाटलं की बाबा कॉस्मॅटिक सर्जरी मला रिझल्ट चांगला मिळाला तर मग दुसरी सर्जरी करायला पण तो प्रेरित होतो आणि मग तो दुसरी सर्जरी करायला. सो दॅट इज वॉट देर आर सर्टन फॅक्ट्स. बट एकच गोष्टी आम्हाला सांगायची आहेत की बिफोर यू गो फॉर अ कॉस्मॅटिक सर्जरी यू शुड हॅव अ परफेक्ट प्लॅन दॅट तुम्ही काय बघतायत. करेक्ट. काय बघताय तुम्हाला काय रिझल्ट पाहिजे जे सर्जन आहेत त्याच्याशी बरोबर बोला. डिटेल काउन्सिलिंग करा की बाबा सर्जरी कशी होणार काय होणार त्याच्यामध्ये प्रॉफिट काय आहे त्याच्यामध्ये लॉस कॉम्प्लिकेशन काय होऊ शकतो आणि व्हॉट इज माय एक्सपेक्टेशन. That is what the most important thing as far as that is why I always call it is a detailed counseling. बरोबर. याच्यामध्ये we say in that we don't talk to the patient, we talk with the patients. बरोबर. म्हणजे basically I go into that particular person and see what he is looking for. Correct. And whether I can deliver it or not. And what is the expectation. बरोबर. That is a very important issue. आता ह्या माणसाला सर्व लोक ओळखतात. मायकल जॅक्सन. आता बघा 1985 मध्ये तो कसं होतं 1987ला कसं होतं 2002मध्ये काय झालं आणि what ultimately it landed. He underwent for lot of cosmetic surgery. Even plastic surgeons want to know what he has undergone for. म्हणजे आपण ऐकतायत की
फक्त एक छिद्र होतं आणि ते होतं. बट ही हॅज गॉन सो मेनी टाइम, सो मेनी कॉस्मॅटिक सर्जरी, अँड यू कॅन सी द डिफरन्स, टोटल चेंज अँड ऑल दॅट थिंग. आता कॉस्मॅटिक सर्जरी अमंग्स द वुमन, म्हणजे फ्युमन्स त्यांना ब्रेस्ट ऑगमेंटेशन किंवा लायपोसक्शन किंवा आयलिड सर्जरी ज्याला आपण ब्लेफरोप्लास्टी म्हणतात, ॲब्डॉमिनोप्लास्टी, लायपोसक्शन आणि ब्रेस्ट रिडक्शन. काही काही लोक फिमेल्समध्ये इफ ब्रेस्ट आर व्हेरी हेवी, वाईल वॉकिंग, वाईल डुईंग रेग्युलर वर्क, त्यांना खूप त्रास होतो. बरोबर. तर ते आता कॉस्मॅटिक नाही, ते बेसिकली वी कॅन रिड्यूस अ बिग अमाऊंट ऑफ ब्रेस्ट टिश्यू आणि त्यांना लाईफस्टाईल चांगली. म्हणजे तिचं एम्बॅरेसमेंट फिलिंग आहे तो आपण कट ऑफ करू शकतो. शी कॅन लिव्ह अ व्हेरी रेग्युलर अँड नॉर्मल हेल्दी लाईफ म्हणतात असं. ॲटलीस्ट म्हणजे तिला कुठे जाताना एम्बॅरेसमेंट अवखळल्यासारखं वाटणार आहे, बिकॉज ती आता ग्राउंडवर गेली. बरोबर, सोशल बरं. सेम थिंग. कॉमन प्रोसिजर्स फॉर अ मॅन आर बॉडी कंटुरिंग, अगेन लायपोसक्शन, रायनोप्लास्टी, आयलेट, ब्रेस्ट आणि हेअर ट्रान्सप्लांटेशन. बरोबर. आणि तुम्ही मला विचारू नका हेअर ट्रान्सप्लांटेशन. डॉक्टर, मला वाटतं आपलं प्रेझेंटेशन होत आलं, बस संपलाय. म्हणजे अदर प्रोसिजर्स आर सिमिलर दिस थिंग्स, सो दिस इज हाऊ द थिंग्स आर. बरोबर. सो फ्रेंड्स, आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आय मस्ट कॉंग्रॅच्युलेट दॅट की इतका बरेचशी याच्यात एक इव्होल्युशन झालं आहे या तुमच्या क्षेत्रात, की इट इज नो मोर बिकमिंग अ लक्झरी. म्हणजे हे फक्त श्रीमंतांचे चोचले असं न राहता कधी कधी सर्वसामान्य माणसांना परवडणाऱ्या भावात किंवा परवडणाऱ्या रेटमध्ये किंवा त्यांच्या गरजेनुसार कधी कधी ही म्हणजे आता हे टेक्निकसुद्धा बरंच म्हणजे पॉप्युलर झालं आहे आणि लोकही त्याचा फायदा घेत आहेत. कारण एखादी गोष्ट आपण आयुष्यभर मी कुठे जात नाही कारण माझ्या चेहऱ्यावर व्रण आहे अशी गोष्ट न राहता चेहऱ्यावरचा व्रण जर आपल्या कुठल्याही टेक्निकने जर तो मास्क करू शकला किंवा काढू शकला तर तो माणूस किंवा ती व्यक्ती कुठेही सर्वसामान्य जे त्याचे व्यवहार असतात ते मन मोकळेपणा करू शकतं. हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सो डॉक्टर, आय रिअली कॉंग्रॅच्युलेट यू. खरं म्हणजे तुम्ही नाशिकहून गोव्यात आलात आणि ही आज फॅसिलिटी गोव्यात आहे, ही सुद्धा एक गोव्याकरांसाठी फार मोठी उपलब्धी आहे. तर इष्टानो, आमचा नंबर जाऊन असा 24904444 आणि 24904445. आतापर्यंत मग कळलं असताना की कशा पद्धतीचे डॉक्टराचे कार्य असा, त्यांना आयचे जे तुमचे प्रश्न असतले ते आमकां त्याविषयी विचारात. फॉर एक्झाम्पल, काय लोकांचे हांगा ते तोंड फुटिल्ले असता, क्लेफ्ट लिप म्हणटा, क्लेफ्ट पॅलेट आसा, किंवा एखाद्या मनशाच्या आंगाचेर पयलींचे भाजिल्ल्याचो दाग आसूं शकता, किंवा किलॉइड म्हणटा एक व्हडलो मांव कशी असता, किंवा पयलीं खंयचें ऑपरेशन केलां जाच्या खातीर एखादो घावो किंवा एखादी जखम उरल्या, किंवा ह्या पद्धतीचे तुमचे जे प्रश्न असतात ते आमकां मुजरत विचारात. फोन करताना तुमच्या घराकडल्या टीव्हीचा आवाज कमी करात. त्याचप्रमाणे बायलां खातीर स्पेशली ताणें सांगलां की खुबशे फावटी सौंदर्यवर्धक अशा प्रकारच्यो शस्त्रक्रिया काय लोकांचे स्तन जाका ब्रेस्ट म्हणटा ते खूब व्हडले असता ते कमी करूं येता, ताची सायज पोटाचेर चरप वाडिल्ली असता ती काडूं येता, हिप्स म्हणजे बटक्स किंवा कुल्ल्याकडलो जो भाग असता थंयची चरप काडूं येता, किंवा अशा तरेचे शिस्तबद्ध किंवा शरिराक एक रेखीव आणि आखीव अशें रूप दिवं शकता, सो दॅट यू कॅन प्रेझेंट वेल इन द सोसायटी आणि आपली सच्ची कामां तुम्ही व्यवस्थित करू शकतले. म्हाका दिसता आतापर्यंतची प्रस्तावना जाल्या उपरांत तुमच्या मनात नक्कीच प्रश्न भरपूर असतले. तुमच्यानी आमकां फोन करूं येता जस्ट टू कीप द बॉल रोलिंग, कारण तुम्ही एका पर्टिक्युलर पॉईंटवर हा मध्ये तुम्ही डिस्कशन सोडलं. एक अजून सांगतो मी, म्हणजे बेसिकली आय एम ऑनर्ड, वी आर ऑल ऑनर्ड बाय द वोकार्ड हॉस्पिटल, बिकॉज नाव वी हॅव गॉट अ स्माइल ट्रेन प्रोग्राम which is a program run by the US government, and in which we have got cleft lip, म्हणजे हे दुभंगलेले होठ जे म्हणतात आपण, आणि फाटलेले होठ आणि ताळू जे तुटलेली राहतात लहान मुलामध्ये, ते आता वी बिकम अ पार्टनर टू दॅट स्माइल ट्रेन प्रोग्राम विच इज देअर इंटरनॅशनल फोरम. अँड त्याच्यामध्ये आता हे जे सर्जरी होणार आहे ते ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट वोकार्ड हॉस्पिटल होणार. थँक्यू व्हेरी मच. अतिशय महत्त्वाची गोष्ट डॉक्टर मनीष पटेलान आमकां सांगली की तांच्या हॉस्पिटलान क्लेफ्ट लिप म्हणजे जे ओठ फुटिल्ले जे असता की जन्मजात एक दोष असता किंवा क्लेफ्ट पॅलेट म्हणजे भितरल्यान ताका एक ल्हानसो बुराक कसो असता, ती सर्जरी ती ऑपरेशनां तांच्यांनी एका इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन कडेन तांचे कोलॅबोरेशन आशिल्ल्या कारणान ते फुकट म्हणजे मोफत ह्यो शस्त्रक्रिया करू शकतले. अशा पद्धतीचे जर पेशंट तुमचे कडेन आसा, तुमच्या शेजाऱ्याक आसा, तुमच्या घरान आसा, तुमच्या नातेवाईकां मदीं आसा जाल्यार कसल्याच तरेचो संकोच दवरिनासतना वोकार्ड हॉस्पिटलान तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि थंय ही शस्त्रक्रिया मोफत जातली. डॉक्टर, आय रियली एडमायर अँड अप्रिशिएट गुड एफर्ट्स डन बाय यू पीपल इन कोलॅबोरेशन विथ दिस एनजीओज. डॉक्टर, आता तुम्ही मध्ये एक छोटंसं एक ग्लिम्स देता तर म्हणालात की म्हणजे माझ्यासारखा माणूस ज्याच्या चेहऱ्यावर म्हणजे असं शपथ घ्यायला सुद्धा म्हणजे कसम खाने केले बाल नाही किंवा जे आहेत किंवा थोडे राहिले अशा लोकांसाठी व्हॉट यू कॅन ऑफर, म्हणजे लेट्स चॅरिटी बिगिन्स ॲट होम. सो लेट मी स्टार्ट विथ माय क्वेश्चन फर्स्ट. राईट सर, सो दिस इज दॅट व्हॉट आय वॉन्टेड टू शो यू
that this is a slide which shows a hair transplant. Basically, in a hair transplant, we take a strip from the back of your scalp. या अच्छा We take out scalp, this particular strip, we cut into small and reach to a single follicle. आय सी म्हणजे जैसे धान का पौधा लगाते हैं हाँ, ना, हाँ. तो उसमें एक बल्ब होता है और उसके ऊपर वो रहता है. बराबर. सेम थिंग वी डू दैट थिंग, वी रीच टू दैट सिंगल फॉलिकल अच्छा and then we put over here, implant over here. I see. And you can see in this particular slide, this man was looking for a frontal scalp hair transplant, and we have transplanted around 2000 hair follicle. अच्छा And you can see that what does it make a difference in their appearance afterwards. बरोबर So depending upon the requirement of the grafts, हो. किती त्याला लागतील आणि ते आम्ही कॅल्क्युलेट करतात आणि ते इम्प्लांट करतात आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. बरोबर मला सांगा डॉक्टर की आता तुम्ही सांगितलं ना की ते मागची स्ट्रिप आहे बट इवन सपोज अ पर्सन लाईक मी हू हॅज ओनली फ्यू दिस थिंग म्हणजे काय म्हणतो तुला नॉर्मल झोन लेट्स टॉक इन तर इज इट पॉसिबल इन दॅट Yes, you can see in this slide that we have taken a strip from the posterior part scalp आणि फक्त एक 2 सेंटीमीटरची स्ट्रिप राहतात आणि ते क्लोज होऊन काही दिसत पण नाही, काही व्रण पण राहत. अच्छा म्हणजे समजा आपलं कोलॅबोरेशन जर यशस्वी झालं तर कदाचित पुढच्या म्हणजे काही मला सांगा यार किती वेळ जातो म्हणजे व्हॉट इज द ड्युरेशन ड्युरेशन या सर्जरीला 6 ते 8 तास लागतात आणि पेशंट संध्याकाळी घरी जाऊ शकतो आणि रिझल्ट कॅन बी सीन इन अनदर 6 months. अच्छा म्हणजे तुम्ही माझा 6 महिन्यानंतर प्रोग्राम घेतला तर तुम्ही वेगळं दिसता. लेट्स होप म्हणजे जर आमच्या जे प्रेक्षक आहेत त्यांना जर मला जर वेगळ्या रूपात बघायचं असेल तर 6 महिन्यानंतर आय एम शुअर दॅट यू कॅन डू दॅट मिरॅकल की तुम्ही तो बदल माझ्यात आणू शकता. राईट सर. हां आणि मला वाटतं आपल्याला फोन आलाय. हॅलो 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 हां हॅलो डॉक्टर हॅलो मारिया मारिया सांग ऐकू विचार आहे ना? हां विचार प्रश्न हॅलो. विचार हां विचार प्रश्न विचार आमचो एक म्हजो काजनाचें एक चेडूं आहा 8 वर्सांचें हां तेका भितर आनी नाका सयत काट पडला तेका एकदां बोमोय व्हरोन हाडलें आनी जावपणी तें तेशें हां मागीर तेका तें गाग वयता हां आनी ऑपरेशन केल्यार तें सारकें जाता दोतोर मला एक वाटतं पाट केलो तेका थिंगा बोमोय भितर हां. आनी कळलं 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 दुसरो प्रश्न म्हळ्यार मुगे एकलो काजनांगे चेडो आतां तुमी मायकल जॅक्सनान दाखयलो न्हू हय तो फोन कट झाला आमी सांगिल्लें तें बरें न्ही मू हे दोन्ही प्रश्न भाशेन ना ना दुसरो प्रश्न कळू ना मायकल जॅक्सनाचे कितें जालें मारिया दुसरो प्रश्न सांग तेका ते प्लास्टीक सर्जरी कोण तो चेडून दिसता न्हू हय ते भाशेन आपणूय जावपा सोदिता हां चेडवा भशेन दिसपाक जाय ताका ओके तुजे दोनूय प्रश्न कळ्ळे ते तोंड बी सगळें आपण चेंज करून सोदिता हां बरें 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 नाही नाही सगळें चेंज करूंक सोदता काय तोंड चेंज करूंक सोदता तोंड बरें आसा तोंड नाही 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 तेच सांगता नाही तशी बी आतां सर्जरी उपलब्ध आसा म्हणून सांगता मारिया बाय म्हणजे आज खूप सायन्स एडवान्स जाला दादल्याक किंवा चल्याक चलय भशेन करूं येता सगळे त्याचे ऑर्गन्स काडूं येता म्हणून विचारलं तुका हांवें फक्त ताका लुक्स म्हणजे ते फक्त चेहऱ्याचेर दिसता तेच जर बदलपाक जाय डॉक्टर शेअर द क्वेश्चन की त्यांचा प्रश्न एक म्हणजे एक त्यांच्या घरात एक छोटी मुलगी आहे 8 वर्षाची तिला क्लेफ्ट लिप आहे ओके क्लेफ्ट पॅलेट ओके कारण तिने सांगितलं दॅट्स वॉट आय गॅदर की तिला म्हणजे आतनं ओपन छिद्र झालेलं आहे ते कशा रीतीने हँडल करता येईल कारण तिचं एक ऑपरेशन झालं आहे बट समहाव इट हॅड नॉट गिव्हन डिझायर्ड रिझल्ट हा एक प्रश्न आहे दुसरा आहे की एक त्यांच्या घरात त्यांचा एक रिलेटिव्ह आहे जो यंग आहे त्याला मुलीसारखं दिसायचं आहे ओके दोन्ही बोगी पोलचा पार्ट आहेत Yeah. पहिली गोष्ट हे जे क्लेफ्ट लिपचा फिस्च्युला झालेला आहे बरोबर त्याच्यामध्ये सर्जरी झाल्यानंतर एक फिस्च्युला एक कॉम्प्लिकेशन आहे आणि त्याच्यामध्ये असं होतात की काहीतरी स्पष्ट बोलता नाही येत बरोबर. किंवा ते जे बोलतात ते एअर लीक होतात नोजमधून आणि त्या बोलतात Correct. तर त्याला कंप्लीट नेझो व्हिडिओ एंडोस्कोपी करावं लागेल आणि त्याचा आम्ही स्फिंक्टर राहतात म्हणजे बेसिकली जेव्हा आपण बोलतात ते प्रेशर निर्माण होतं आणि प्रेशर ते स्फिंक्टर मधून निघतो आता हे फिस्च्युला झालं त्यामुळे ते प्रेशर बनत नाही तर हे फिस्च्युलाला आपल्याला क्लोज करावं करेक्ट तो म्हणजे एकदा त्याला मी किंवा माझी स्पेशालिटी ते कोणत्याही डॉक्टरला दाखवला तर त्याला असेसमेंट करावं लागेल की व्हीपी स्फिंक्टरची कॉम्पिटन्सी आहेत की नाही आणि मग त्याला बहुतेक रिसर्जरी करावं लागेल बरं